नमस्कार, हुमा's किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे। तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आजही एक नवीन रेसिपी, चिंचगुळाची चटणी। चिंचगुळाची चटणीचा वापर आपण नेहमी करत असतो। मग ते समोस्याबरोबर असू द्या, ओली भेळ करताना असू द्या, दही वडे केले तरी आपल्याला चिंचगुळाची चटणी लागते, पाणीपुरीमध्ये आपल्याला चिंचगुळाची चटणी लागते, ढोकळा केला तरी आपल्याला चिंचगुळाची चटणीच लागते। तर मग ही चटणी आपण विकत आणतो, तर मग ही चटणी आपण घरगुती पण करू शकतो आणि तेही घरातल्या घरात साहित्य। तर ते कशी करायची ते आज आपण बघूया। त्याला जास्त साहित्य पण लागत नाही। तर मी इथं चिंच घेतली आहे भिजवून, एक मोठं लिंबू असतं त्याच्या एवढी चिंच घेतली आहे, किंवा एक अंड असतं तेवढं मी चिंच घेतली आणि तेवढाच मी गूळ घेतलाय। जेवढी चिंच असते तेवढाच गूळ घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती एक 4 चमचे मी साखर घेतली। त्याच्याशिवाय आपण हे धने, जिरे आणि बडीशेप आहे ना ती भाजून घेतली आहे आणि ती थोडीशी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे। त्याच्यानंतर हे मीठ घेतले आपल्याला चवीनुसार, थोडंसं मीठ घालायचं आपल्याला। एक पाव चमचा हिंग घेतलं आहे मी आणि एक अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलं आहे। झालं एवढंच लागणार आहे आपल्याला। तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, ही चिंच जी भिजवून घेतली आहे ना, ही चिंच मी आधी भिजवून घेतली आहे। तर तुम्ही चला तर मग आता आपण ही चिंच कुस्करून घेऊया आणि चिंचेचा गर काढून घेऊया। चिंच भिजल्यानंतर लगेच चिंचेचा गर निघतो, त्याला काही जास्त वेळ लागत नाही। आणि हा गर निघाल्यानंतर आपण काय करायचं आहे, हा गाळून घ्यायचा आहे। एका चाळणीने त्याला चांगलं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, त्याच्यात जे काड्या बिड्या असतात ना ते निघून जातात, म्हणून ते गाळून घ्यायचं आहे। चला मग मी हे गर काढून घेते आणि गाळून पण घेते। हे बघा आता आपला हा गर काढून तयार आहे, चिंचेचा कोळ केलेला आहे तो तयार आहे। तर गॅसवर मी आता ठेवली एक कढई आणि त्याच्यामध्ये मी हा कोळ घालून घेणार आहे। मी गाळून घेतलंय त्याला चिंचेचा कोळ आणि त्याच्यामध्येच आता आपण घालूया हे धने, मीठ, तिखट आणि हिंग होतं ना ते घालून घेऊया। हा जो गूळ घेतलाय तो पण आपण घालून घ्यायचा याच्यामध्ये। ही जी 4 चमचे साखर घेतली आहे, साखर कशासाठी घालायची, तर गुळात काय एवढा गोडवा नसतोय, साखरेमुळे तो मेंटेन होतो, नाहीतर गुळ आपल्याला जास्त लागणार। मग तुम्हाला फक्त गुळाची करायची असेल तर चिंचेच्या 1.5 पट गुळ घ्या। आता याला चांगली उकळी काढून घ्यायची आपण। हे बघा आता ह्या चिंचेच्या चटणीला चांगली उकळी आली। उकळी येईपर्यंत आपण गॅस मोठा ठेवायचा आहे, नंतर गॅस जरा मध्यम करायचा आहे। आणि हा कोळ किंवा चटणी दाटसर होत नाही तोपर्यंत याला उकळून द्यायचं आहे आपण। एक 2-3 मिनटं चांगली उकळी येऊ द्या आणि नंतर आपण चेक करूया किती घट्टसर झालंय ते। हे बघा तुम्ही बघू शकता, एक 3 मिनटानंतर ही एवढी घट्ट झालेली आहे चटणी आपली आणि छान चकाकी आली आहे त्याच्यावरती। हे बघा, पण आपल्याला एवढी पातळ चटणी नको आहे, अजून आपल्याला थोडा कोळ आटवून घेतला पाहिजे, म्हणजे आपल्याला पाहिजे तशी चटणी मिळेल आपल्याला। हे बघा, अजून एक 3 मिनटं आपण शिजवून घेऊया याला। हे बघा, अजून 3 मिनटं मी ठेवली चटणी अशीच गॅसवरती उकळत, आणि हे बघा आता आपल्याला पाहिजे तशी झालेली आहे आणि ही थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होणार आहे। तर आता आपण गॅस बंद करून घेऊया। हे बघा,
आपली चिंचेची चटणी तयार आहे. हे बघा, जशी थंड होईल ना तशी घट्ट होत जाणार आहे ही. तर एवढीच पातळ ठेवूया आपण. आणि एका डिशमध्ये काढून घेऊया आता. हे बघा, आपली चिंचेची चटणी करून तयार आहे. जर तुम्हाला आणखी घट्ट चटणी हवी असेल तर तुम्ही जरा आणखी 2-3 मिनटं त्याला शिजून द्यायचं, चटणीला उकळून घ्यायचं, तर तुम्हाला आणखी घट्ट चटणी मिळेल. तर आपण चिंच जी भिजवून घेतली ना, तो व्हिडिओ माझा स्किप झाला, तर थोडंसं तुम्हाला सांगते त्याच्याविषयी. चिंच आपण एक अर्धा तास तरी भिजवून घ्यायची, अशी नॉर्मल भिजवून घ्यायची. आणि जर तुम्हाला जर गडबड असेल तर गरम पाण्यामध्ये चिंच भिजवून घ्यायची आणि कुकरला 2 शिट्ट्या लावून घेतल्या की चिंच तुम्हाला अगदी तयार मिळते, आपल्याला गर त्याचा तयार मिळतो. हे बघा किती छान झाली आहे. आत्ताही पातळ दिसते, पण जशी थंड होईल तशी ही घट्ट होणार आहे. हे बघा, तर ही अशी चटणी करून एका काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवली ना, एक 2 महिने तरी टिकते. 2 महिने 3 महिने पण मी वापरते. फ्रीजमध्ये ठेवून दिली ना 3 महिने टिकते. आणि आपल्याला जरी काही पाणीपुरी करायची असली, ढोकळा करायचा असला, समोसा करायचा असला, ओली बेळ करायची असली, पडदेशी काढायची आणि करायचं. चटणी आणायला दुकानात किंवा मार्केटमध्ये जायची गरज नाही, घरच्या घरी करायची आणि मस्त पदार्थ बनवायचे. तर तुम्हाला आज जर माझी चिंचेच्या चटणीची रेसिपी आवडली असेल तर हुमा's किचन मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.